शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील शिवसेनेची उमेदवारी दिलीप माने यांना मिळाल्याबद्दल समर्थकांनी जल्लोष केला. गेल्या 4 दिवसांपासून दिलीप माने की महेश कोठे असा सस्पेन्स शहर मध्यमध्ये कायम होता. दोन्ही इच्छुक नेते मुंबईत पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यासमोर होते. जलसंधारण मंत्री तानाजी सावंत हे दिलीप माने यांच्या बाजूने होते, तर महेश कोठे हे राहुल शेवाळे यांच्यामार्फत उमेदवारीसाठी प्रयत्न करत होते. शेवटी जिल्ह्याची जबाबदारी तानाजी सावंत यांच्यावर असल्यानं दिलीप माने यांनी उमेदवारीत बाजी मारली. त्यांची उमेदवारी जाहीर होताच माने समर्थकांनी गुलाल उधळून फटाक्यांची आतषबाजी करत जल्लोष केला. जनतेचे प्रश्न मिटवण्यासाठी शिवसेना सक्षम आहे असं स्पष्ट मत धनंजय भोसले, पृथ्वीराज माने, लक्ष्मीकांत ठोंगे पाटील यांनी दिली. भाजप सेना युतीने माननीय दिलीपराव मानेसाहेबांना उमेदवारी घोषित केलेली आहे. तरी सर्व भाजप सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांचे आभारी माने परिवाराकडून, कुटुंबाकडून व तालुक्यातील, शहरातील सर्व जनतेकडून त्यांचे मी प्रथमतः आभार मानतो. तसेच युतीतल्या दोन्ही भाजप आणि सेनेच्या कार्यकर्त्याच्या जीवावर, सामान्य नागरिकाच्या जो मोदी साहेबांचं, फडणवीस साहेबांचं, उद्धव साहेबांचं जे गेल्या 5 वर्षात जे भक्कम कामं चालू आहेत आणि जे काही नॅशनल लेवलचे जे काही निर्णय झालेले आहेत, त्या सर्वांचा विचार करता भाजप सेने युतीला महाराष्ट्रात तसंच शहर मध्यमधून मोठ्या प्रमाणात निवडून यायला काही अडचण नाही. प्रथमतः पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे, त्यांचे चिरंजीव आदित्य ठाकरे, तानाजी सावंत सर, शिवाजी सावंत सर, प्रकाश वानकर, गणेशदादा वानकर, ठोंगे पाटील साहेब, बर्डे साहेब यांनी माझ्यावर, माझ्या फॅमिलीवर, माझ्या वडिलांवर हा पूर्णपणे विश्वास दाखवला आहे आणि मला विश्वास आहे की माझे वडील ते पात्र ठरतील, त्याच्याबद्दल पात्र राहतीलच. आणि आम्ही एवढं, आमचं पक्ष संघटना इतकी सुंदर आणि चांगली आहे शिवसेनेची की मला विश्वास आहे आमचे सोबत ज्यांनी तिकीट मागत होते महेशांना कुठेही आमच्यासोबत येतील. त्यांचा मुलगा हा माझा मित्रच आहे, तर मी अशी विश्वास देतो व सांगतो की आम्ही ही सीट निवडून आणणारच सगळ्यांच्या मदतीने. तर शहरमध्ये ही सीट आम्ही निवडून आणणारच. तर एवढंच बोलतो, मोडी झाल्यावर आता चर्चा करायचा विषय नाही. आता जे झालं आहे ते शिवसैनिकांच्या जे मनात होतं, शिवसेना पक्षाला जे अभिप्रेत होतं, एक चांगला सक्षम उमेदवार शिवसेनेला मिळालेला आहे, जो ज्याला संघटनेचं ज्ञान आहे, ज्याला प्रशासनाचं ज्ञान आहे, ज्याला शिवसैनिक आणि त्यापेक्षा कार्यकर्त्याचं भान असेल असा उमेदवार शिवसैनिकांना अपेक्षित होता. त्यामुळे आम्हाला निश्चित मानेसाहेबांची जी उमेदवारी आहे ही शिवसेनेच्या बांधणीसाठी असू देत, सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणासाठी असू देत, अगर येणाऱ्या विधानसभेमध्ये भगवा फडकण्याच्या दृष्टिकोनातनं ह्या सर्वच उमेदवारी आमच्या दृष्टिकोनातनं फायद्याच्या असणार आहेत. आमचे सर्व शिवसैनिक रात्रंदिवस तन मन धनानं एकत्र काम करून कसल्याही परिस्थितीत मानेसाहेब विक्रमी मतानं विधानसभेवरती जातील. आणि इजा बिजा तिजा जो करायचा आहे आम्हाला, सुशीलकुमार शिंदेंचा इजा झाला आहे 2 वेळा, आता तिजा आम्हाला प्रणितीताईंचा करायचा आहे आणि तो इजा बिजा तिजा आम्ही केल्याशिवाय शिवसैनिक स्वस्थ बसणार आहे. शिवसेना प्रमुख माननीय उद्धवसाहेब ठाकरे आणि संपर्क प्रमुख तानाजीराव सावंतसाहेब यांच्या आदेश आम्हाला शेर समजण्यास. महेश कोठे यांनी आपल्या 18 नगरसेवकांना घेऊन मुंबईत पक्षावर दबाव टाकण्याचा प्रयत्न केला होता, परंतु ते त्यात अपयशी ठरले. महेश कोठे यांनी बंडखोरी करण्याची भूमिका घेतल्याची माहिती आहे. आता शहर मध्यमध्ये काँग्रेस, MIM, शिवसेना, माकप अशी चौरंगी लढत होईल. जर महेश कोठे यांनी बंडखोरी केली तर ही लढत पंचरंगी पाहायला मिळेल.